शेतकरी मित्रांनो नमस्कार। खूप दिवसातनं आज अण्णांच्या शेतावर यायचा योग आला। बियाणे प्लॉट जो तयार केला आहे अण्णांचा, आता बियाणे प्लॉटचं नियोजन आहे, तर त्या प्लॉटमध्ये आत्ता आपण उभा आहोत। ह्या प्लॉटमध्ये अण्णांनी काय काय गोष्टी केल्या त्या गोष्टी आज आपण सगळ्या बघणार आहोत। रोप लागण कधी केल्या काय हे तुम्ही गोष्टी पाहिल्यातच, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात अण्णांच्याकडनं माहिती घेऊया। अण्णा नमस्कार। नमस्कार। यावेळेला लागण करताना तुम्ही थोडी वेगळी पद्धत वापरली, शेतामध्येच बेडवर तुम्ही ही रोपं तयार केली आणि आता लावलेली आहेत, तर नेमकं ह्याच्याबद्दल काय वाटतंय? कारण आता आम्ही बघतोय किती तारखेची लागण आहे? 6 तारखेची, आज 11 दिवस झाले। 11 दिवस झाले। 11 दिवसात माती सारून कोंब यायला लागलेत बाहेर, फुटवा 11 दिवसात फुटवा चालू झालाय। मागाच्या मी दाखवलं जवळपास 40 ते 50% रोपांना फुटवा आहे याच्यामध्ये। तर ही नेमकं ही पद्धत अण्णा कशी वाटते? तुम्ही आत्ता सांगितलं की मी आधी पण केल्या पद्धतीने, पूर्वी पण मी ह्या पद्धतीने केलं होतं, म्हणजे रोप तयार करून किंवा एखाद्या शेतामध्ये फुटावर लागण करायची सरसकट, आणि जिथं पाणी साठतंय त्यावेळी ह्यातलं एक आडे काढायचं आणि लावायचं, असं करून सुद्धा मी 100 टनाच्या वरती गेलेला आहे। बरोबर। त्यामुळे हे बरेच वर्ष झालं मी करतो ही पद्धत। बरोबर। आता तुम्ही जर मित्रांनो स्टंपची साईज बघितली रोपाची, तर ही साईज बघा, तुम्हाला एकदम जाड जे कोंबरे येतात अशा कोंबऱ्या जशा येतात त्या टाईपमध्ये तुम्हाला स्टंपची साईज दिसते। अण्णा ह्याच्यामध्ये आता नियोजन नेमकं काय केलंय? अंतर किती आहे, काय कसं? आता सरीतलं अंतर 5 फूट आहे, बरं, आणि 2 रोपातलं अंतर 2 फूट आहे। सगळं मार्किंग करून केलेलं आहे, बरोबर। तुम्हाला सगळं एकसारखं दिसणार। बरं। आणि मार्किंग केल्यामुळे आपल्याला महत्वाचं काय, संख्या नियोजन करेक्ट करता येतं। बरोबर। मार्किंग नियोजन केल्यामुळे मला माहिती आहे की बाबा एका 5x2 वरती किती रोपं बसल्यात, आणि मला जे काही संख्या लागणार आहे ते एका बेटामध्ये किती ठेवायचं हे करेक्ट कॅल्क्युलेशन करता येते। बरोबर बरोबर। रोप लागण करताना किंवा कांडी लागण असू दे, मार्किंग केल्याशिवाय करत नाही मी। 2000 सालापासून मार्किंग करतो। आता याला काय रोप लावताना बेसल डोस वगैरे दिला का काय? त्याला रोप लावताना खोडकिडीसाठी ग्रॅन्युल तेवढं एक दिलेलं आहे ते। बरं। आणि आता रोप आज 11वा दिवस, साधारण मी रोप लावण करत असताना सुरुवातीला कधी देतच नाही। बरं। आता रोप सेट झाल्यानंतर, म्हणजे आता सेट झालेत आणि 4 दिवसानं 15 दिवस होईल। 15 दिवसानंतर ह्या साईडला इथून एक 6 इंच अंतरावरती, बरोबर, परत अशी चढ मारायची, बरोबर। चढ मारून खतं टाकताना सुद्धा सगळीकडे टाकायचं, बरोबर। म्हणजे काही शेतकरी कसं करतात, असं जवळ टाकतात, चिमट टाकतात किंवा त्याच्या जवळच टाकतात, बरोबर। मधला गॅप तसाच राहतो, तिथं पण खत जास्त पडते ना, बरोबर। त्यामुळे चढ मारून आणि 4 दिवसानं मग याला बेसल डोस आणि 1 महिन्यानंतरचा डोस, असं दोन्ही एकत्रित द्यावं लागतं याला, बरोबर। म्हणजे कसं आहे, आता मध्ये जे अंतर सोडून जर ते टाकलं तर आता मुळ्यांची जवळपास वाढ आता एवढी 1-10 दिवसात चांगली झालेली असते। ह्या बाजूनं जवळपास अजून 4 दिवस या भोंड्यामध्ये मुळ्या आता पूर्ण प्लॉटच्या गोष्टीत सोसायटीसाठी लावले, त्यातलं काढून बघू पांढऱ्या मुळ्याची वाढ वगैरे भरपूर झाली। बरं। आता ह्या प्लॉटला म्हणजे पाण्याचं नियोजन ड्रिपद्वारे आहे सगळं? हो, ड्रिपद्वारे। बरं। आणि आता फवारणी आळवणीचं काय कसं नियोजन केलं? त्याला 6 तारखेला रोप लावून झाल्यानंतर आपलं गन्ना मास्टरचे जे आळवण्या वगैरे ते सुरुवातीला मी केले, 10 तारखेला केले, म्हणजे आज 1 आठवडा, म्हणजे 1 आळवणी झाल्या, म्हणजे दुसरी एक परत एक करणार, बरोबर। तर मित्रांनो, आपण गन्ना मास्टरचं तर तुम्हाला सांगतोय, अण्णांचं ह्याच्या मागं बरीच मोठी तपश्चर्या आहे, पण जमिनीची तयारी अण्णांनी ह्या कशी केली तुम्ही बघितलंय। माणसं 4-4 उभा करून ट्रॅक्टरवर सिंगल पलटीनं जमिनीची नांगरट, हरभरा, हे सगळ्या गोष्टीची तयारी करून मग आता ह्या शेतामध्ये हे पीक दिसतंय आणि फुटवे वगैरे तुम्हाला दिसतात। तर ही जमिनीची तयारी, बियाणाची गुणवत्ता असेल, आणि त्याचसोबत आता आपलं गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान पण अण्णा आता वापरतात, तर त्याचे पण रिझल्ट आपल्याला चांगले येताना दिसतात। कुठल्या बाजूला आपण आहे तिथं जरा बघूया, एक थोडं मुळांची वाढ, मुळांची वाढ वगैरे कशी झाल्या। अण्णा आता बियाणे प्लॉट पुढच्या वर्षी जूनला जाणार ना? साधारण 15 मे पासून आता लागणी चालू होते त्या काळात जाणार हा बियाण्याला येईल, बरोबर। आणि आता हे टिश्यू कल्चरच आहे ना? टिश्यू कल्चरचं 3 स्टेज पूर्ण झालेला आहे, बरोबर। जेवढे येणार तेवढे 4 स्टेज होणार, 4 स्टेज होणार, बरोबर। तुम्ही बघितलं असेल जमिनीची तयारी ज्या वेळेला चांगली होते, तण तुम्हाला शेतामध्ये दिसते का? अण्णा तणनाशक मारले का? तणनाशक मारून
सुरुवातीला मारलं त्याच्यावर काय नाही, म्हणजे पावसात नंतर तण उगवल्यानंतर रोपं लावण्याच्या अगोदर. म्हणजे बघा रोपं लावण्याच्या अगोदरच तणनाशक वापरलेलं आहे. तुम्हाला शेतामध्ये कुठं तण देखील दिसत नाही अजिबात. आता ह्याच्यामध्ये नेमकं काय केलेलं, तुटाळ सांडण्यासाठी जवळजवळ डोळे लावलेले. हे बघा, हे तुम्हाला बघत दिसत असेल तर ते काढून जिथं गरज आहे त्या ठिकाणी परत ते डोळं घातले. हां, वाढ व्यवस्थित वाटली नाही, काढून टाकले. बरोबर बरोबर. सगळ्याच प्लॉट तुम्हाला आता आम्ही फिरून मी दाखवतोय नेमकी कंडिशन आता कशी आहे प्लॉटची, समजून येईल. फुटवा बऱ्यापैकी चालू झाला आहे बघा. 40 ते 40% रोपांना आता फुटवा आहे. अजून एक 8-10 दिवसांना अण्णा परत ह्यामधला लाईव्ह व्हिडिओ करा, त्यावेळेला फुटव्यांची संख्या कशी आहे काय ह्या गोष्टी समजतील. बरोबर बरोबर. हा एकूण किती प्लॉट आहे? हा 5.5 एकराचा प्लॉट आहे. बर. आणि रोप लावून झाले संध्याकाळी इतका पाऊस आला, मला वाटतं 106 मिलीमीटर झाला काय म्हणते, 112च्या आसपास, 112 मिलीमीटर. तर काही ठिकाणी असं पाक आता तिथं कम्प्लीट कातरून गेले बघा. बरोबर, एवढं पाणी पडलं. परत रोप सांडून घेतले. ओके ओके ओके. हा इथं दिसते, काढा की. खाली बघा जारवा किती तयार झालाय त्यामध्ये बघा. आज 7 दिवस झाले. 7 दिवसात हे बघा. तुटून निघाले, तुटून निघाले सगळ्याच्या. हो का. ही ऑलरेडी बघा जमिनीत राहिल्यामुळे गेले बघा आठवड्यात. जवळपास ती इकडल्या बोंड्यामध्येच गेली असावी. आताही तुटून निघाली. बरोबर. म्हणजे एवढ्या मुळ्यांची ग्रोथ आहे. आठवड्यात एवढं झालं बघा. 10 तारखेला आळवणी केली. 10 तारखेला बरोबर. आज 17 म्हणजे आज 7 दिवस झाले. खाणाऱ्या मुळ्या ज्या आहेत, फिडिंग रूट जे आपण म्हणतो, तर ती ह्या मुळ्या, परत ह्या ज्या तंतुमय मुळे आहेत, ह्या मुळ्यांमधनं देखील अन्नद्रव्यांचं आणि पाण्याचं शोषण होतंय मित्रांनो. वरच्या बाजूनं बघा, आत्ता कोंब अण्णांच्या हातात एक मोडला, हा एक, नंतर हा 2, इकडच्या बाजूला 3रा आहे, आणि हा जेटा 4था. म्हणजे एवढे 4 कोंब आलेत. तुम्ही मुळा ज्या आहेत ह्या मुळ्या, त्या तुम्हाला एकदम अशा वायरसारख्या दिसतील, इतक्या स्ट्रॉंग मुळे आहेत. हो का. किती ह्या प्रकारच्या मुळ्या ऊसाला खरं म्हणजे सुटणं गरजेचं आहे. बघा यामध्ये किती दिसतात तुम्हाला, 1 2 3 4 5 6 7, जवळपास 7 8 9, आणि इकडच्या बाजूच्या मोजा 10 11, जवळपास 11 मुळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. 1 मिनिट कॅमेरा धरा, एक गोष्ट थोडी दाखवायची आहे मित्रांनो. मागं पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं, ऊसातले हे बारकावे तुम्हाला सांगणं खरं खूप गरजेचं आहे. हे बऱ्याच लोकांना माहीत आहेत, पण माहीत नसतील त्यांच्यासाठी आता हा एक थोडक्यात माहिती सांगतोय. अण्णांनी पण त्यांच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितले. हा उभा ऊस होता. हा उभ्या ऊसामध्ये ही खालची जी तुम्हाला कांडी दिसते ती मोठी दिसते, वरची थोडी छोटी ठेवल्या. कारण काय होतं, ज्यावेळेला आपण जमिनीमध्ये ही कांडी लावतो त्यावेळेला सुरुवातीला कोंब फुटण्यासाठी आणि त्या कोंबाला वर येण्यासाठी जे अन्न घटक असतात तर ह्या कांडीमधले दिले जातात. आणि कांडीतलं वहन कसं असतं, हे खालून वर, ह्या बाजूनं इकडून वर होणार आहे वहन. तर ते इकडून वर होणारं वहन, ह्याच्यामुळं हे खालचा भाग आपण कधी पण लागण करताना, तुम्ही कांडी लागण करा किंवा अशी रोप लागण करा, त्यावेळेला अशी जर ठेवली तर तुम्हाला रोपाची उगवण पण, हे बियाण्याची उगवण पण चांगली दिसते, आणि येणारा कोंब ठोसर, हा कोंब बघा तुम्ही नेमका किती ठोसर आहे. तुम्ही स्टंप जर बघितली तर ही स्टंप हातानं सुद्धा दाबत नाही, इतकी कठीण आहे. आणि आता रोपाची जर लांबी बघितली जमिनीपासून तर जवळपास 1 फुटाच्या पण पेक्षा जास्त. रोप लागण करताना इथून जवळपास हो का हे कट केलेलं होतं. तर हे पानं आलेले आहेत ते आत्ताचे आलेले आहेत. रोपांना ऊसाला फुटवा कुठनं होतो मग मित्रांनो बघा, जे मुळे येतात खाली, ज्या वेळेला कोंब फुटून येतो त्यावेळेला इथं खाली चकत्या असतात. आता आपण हा थोडासा मोडून बघू ह्याच्यामध्ये. बघा ही इथनं कोंब आला, ह्या कोंबापासून इथनं बाजूनं ज्या सगळ्या आहे तो जारवा मुळ्या चालू झाल्या. ऊसाच्या गड्ड्यात ह्या चकत्या खाली ज्या बारीक ह्या चकत्या दिसतात ह्याच्यातनं फुटवा येणार आहे. इथं पण तुटून आलंय बघा, ह्या इथं तुम्हाला दिसेल बघा. तर ह्याच्यामध्ये बघितलं तर इथं जर तुम्ही बघितलं तुम्हाला ह्यामध्ये दिसेल, या बारीक ज्या चकत्या आहेत त्यातनं बघा कोंब यायलाच येतो. हा एक कोंब आलाय.
आता दुसरा कोंब इथं फुगलेला आहे, सगळ्या छोट्या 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 कांड्या आहेत बारक्या ऊसातल्या खालच्या, आणि फुटवा आपल्याला तिथूनच येत असतो. तुम्हाला ह्या बघा, ह्या इथनं फुटवा आलाय, अजून ह्याच्यातनं 2-3 जागी मुळ्या ज्या येतात त्या मुळ्या बघा इथनं चालू झाल्यात मुळ्या, म्हणजे छोट्या कांडीच्याच मुळ्या आहेत, ह्या कांडीपासून चालू झाल्यात. आणि ह्याची वाढ एवढी झाल्या, ही वाढ खरं म्हणजे चांगली होण्यासाठी आपण सुरुवातीच्या ज्या आळवण्या 2 सांगतो, एक पहिल्या आठवड्यात असेल आणि एक तिसऱ्या आठवड्यात असेल, तर त्या आळवणीचा फायदा नक्कीच ही वाढ वगैरे होण्यात आपल्याला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाचा आपण शरीर क्रियाशास्त्र समजून घेतलं पाहिजे. फुटवा कुठनं होतोय नेमका आणि आपल्याला ताकद कुठं लावावी लागते. ह्या कोंबाच्या खाली ज्या बारीक बारीक चकत्या बारीक बारीक कांडे आहेत तिथनं हा फुटवा येणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर अजून एक 4-5 दिवस जरी हा जर ठेवला असता तर अजून ह्याला 2-3 तुम्हाला फुटवे दिसले असते. म्हणजे एका गड्ड्याला एक 5-6 फुटवे तुम्हाला दिसून येतील एका कोंबाला. तर इतकी ह्या प्लॉटमध्ये पण ताकद आहे, अण्णांची करण्याची पद्धत पण वेगळी आहे आणि सगळ्याच गोष्टी ह्या प्लॉटला चांगल्या जुळून आल्यात. अण्णा, आता पुढचं नियोजन काय असणार आहे या प्लॉटचं? आता हा बियाणे प्लॉट आहे, साधारण एक 10 महिन्यामध्ये हा बियाण्याला जाणार. बरोबर. तर त्या दृष्टिकोनातनं ह्याला खताचे डोसेस वगैरे जे काय म्हणजे बेनेमाळा असल्यामुळं नत्राची मात्रा जवळ 9व्या महिन्यापर्यंत द्यावी लागते. तर त्या पद्धतीनं वर्षाला जे माझं बेनेमाळ्याचं नियोजन असतं त्या पद्धतीने ह्याचं केलेलं आहे. त्याला 9 महिन्यापर्यंत नत्राचे आपण एक्स्ट्रा डोसेस देणार आहे. जे कृषी विद्यापीठाची जी शिफारस केलेलं आहे सेम त्याच पद्धतीनं आता हे करत जाणार. म्हणजे बियाणे मळ्यासाठी खताच्या मात्रा सेपरेट आहेत, त्या खताच्या मात्रा या प्लॉटमध्ये आपण देणार आहे. तुम्ही इथं बघितलं, हे अण्णांनी एवढ्या जवळ अंतरावर लावलं, याचं कारण काय, तर एक एक मधलं रोप हे जे काढणार आणि जिथं समजा वीक वाटते अशा ठिकाणी टाकणार, म्हणजे लगेच तिथं परत रोप सेट होऊन परत लागण चांगली सुरायला लागते. तर असं नियोजन मित्रांनी केलंय. जमिनीचं नियोजन तुम्ही बघितलं, इथलं पुढच्या पण ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील या प्लॉटचं नियोजन काय आहे ते अण्णा आपल्याला लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून मागच्या सांगितलंच त्यांनी. मागच्या बाजूला तुम्ही बघितलं तर केळीचा प्लॉट आहे, त्यामधला पण आता आपण थोडक्यात व्हिडिओ बघणार आहे. हा व्हिडिओ कट करून आपण कंटिन्यू करायचा कंटिन्यू करू, कारण ऑडियन्स आहे याच्यात. तर केळीचा प्लॉट अण्णांचा पण चांगला आहे. 1 महिन्याची लागण आहे, 60 दिवस 66 दिवस झाले. 15 जुलैची लागण आहे. 66 दिवसाचा केळीचा प्लॉट आहे. बोला तुम्हाला केळीचा प्लॉट पण आता लाईव्ह चालूच आहे. तर केळीचा प्लॉट पण दोरी मारल्यासारखं लावतानाच बघितलेलं, दोरी मार. आणि हा उंची पण तुम्ही बघा, उंची कुठेही एका सुद्धा रोपाची कमी जास्त झालेली नाही, म्हणजे दोरी लावल्यासारखी उंची या प्लॉटची आहे. राईट अण्णा, थोडक्यात इथं काय नियोजन कसं केलं जरा, केळीचं अंतर, रोपाचं अंतर, आणि हे जरा बेडवर लावलेलं वाटतंय. तर हे आपण 6 बाय 5 हे अंतरावरती केलेलं आहे. बरोबर. आणि बेडवर म्हणजे आता ज्या रानात आपण आता ऊसाची लावण केल्या तिथं पूर्वी मी ट्रायलला ह्याच्या मागले जे केळीचं पीक होतं प्लेन जमिनीवरती केलं होतं. हो. लागण खोडवा 2 पिकं पण चांगली आली होती. म्हणजे केळीला जास्त भर पाहिजे हा काय तिथं विषय आला नाही. तिथं पण आपण भरीला ट्रॅक्टर पण घातला नव्हता. जसं तंबाखू लावतो ना दोरी लावून त्या पद्धतीनं ते केलेलं होतं. बरोबर. आणि मग आता बऱ्याच ठिकाणी बघतो की आता बेडवर पण लावायला लागल्या. मग त्या पद्धतीने ह्या पद्धतीमध्ये विशेष काय फरक नाही. आणि एक ह्या पद्धतीमध्ये फायदा काय होतोय, थोडं बेडवरती लावल्यामुळं पाऊस वगैरे जास्त मातला तर वापसा कंडिशन वरती राहते. बरोबर. आणि त्यामुळं हे बेडवर केलेलं आहे. बरोबर. आता जवळपास की 66 दिवस झाले. आज 66 दिवस झाले. 11 जुलैची लावण आहे. बरं, आता ह्याला नियोजन कसं, खतांचं वगैरे ड्रिप मधनं? त्याला आठवड्यात 2 वेळा खताचं नियोजन केलेलं आहे. बरं. त्याच्यामध्ये 1261 आहे, 0050 आहे, हां, परत पोटॅश आहे, युरिया, बरोबर, मॅग्नेशियम सल्फेट. बरोबर. आठवड्यातनं 2 वेळा देतो. बरोबर. आता ह्याला फवारणी ते केळीसाठी जे गन्ना मास्टरचं जे किट आता हे केलेलं आहे त्याचे ट्रायल्स ह्याच्यावरती घेतलेले आहेत. बरोबर. काही ड्रिप मधनं सोडलेत, थोडे आळवणी घेतलेले आहेत. बरं. आणि आता स्प्रेचे जे आता 2 स्प्रे द्यायचे आहेत त्या किट मध्ये, जे 2 स्प्रे आपण आता हे स्प्रे आता आज उद्या आता हे घेणार आता उद्या परवा दिवशी 1-2 दिवसात. बरोबर. पुढचे 2 जे पानावरचे स्प्रे अजून घेतलेले नाहीत. हां, फक्त 2 आळवण्या आणि आळवण्या फक्त केल्या, सोडलेले, ड्रिप मधनं सोडलेत.
तर ती घेणार आहे. फरक चांगला आता जाणवतो. प्लॉट रुंदी वगैरे बघा की तुम्ही कशी साईज वगैरे बघा. चांगली 66 दिवसाच्या मानानं एकदम चांगला आहे प्लॉट. प्लॉट एकदम एकसारखा आहे मित्रांनो. तुम्हाला वरनं जेवढं दिसते तेवढं दाखवतो. किती एकराचा प्लॉट आहे अण्णा? हा 3.5 एकराचा आहे. 3.5 एकराचा. ह्याच्यामध्ये खोडवा होता. तुमचं किती आहे रेकॉर्ड कशाचं उत्पादनाचं? साधारण 44 पर्यंत गेले एकरी 44. आणि खोडवा थोडा साधारण 30-32 पर्यंत. 30-32 पर्यंत गेले. याच्यात काय टार्गेट आहे? आहे किमान 40-76 याचं चालेल 40 टन तरी निघालं पाहिजे केळी. चालेल. पीक परवडत नाही. चालेल मित्रांनो, पिकाचं नियोजन कधी पण अण्णांच्या शेतावर आल्यावर एकच भाव होतं की पिकाचं नियोजन कसं करावं हे यांच्याकडनं खरं शिकावं. आम्ही बऱ्याच गोष्टी अण्णांच्याकडनं शिकतोय. शेतीमध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत. ऊसाची लागण असेल, अंतर घेऊन लागण असेल, ह्या बऱ्याच गोष्टी जरी आम्ही PhD केली असेल ॲग्रिकल्चरमध्ये तरी पण ह्या छोट्या गोष्टी शाळेत शिकवल्या जात नाहीत, कॉलेजमध्ये शिकवल्या जात नाहीत. ह्या तुम्हाला शिकाव्या लागतात. आणि अशा अनुभवी ज्यावेळेला लोक आपल्याला भेटतात तर त्याच वेळेला आपण अशा गोष्टी शिकतो. बाकीचं नियोजन ह्या प्लॉटचं तुम्हाला केळीचं अण्णा सविस्तर सांगतातच. ऊसाच्या प्लॉटचं पण नियोजन वेळोवेळी आपण लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत चलू. त्या पद्धतीने नियोजन करा. होय मी